कल्याणाद्भुतगात्राय कामिदातप्रदायिनी श्रीमद्वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। हरे वेंकटेश, हरे श्रीनिवास, वेंकटरमण गोविंदा। दीपक उठरे उठरे दीपक उठा मीटिंग असं म्हणेल ना कसं की 5 मिनिट मम्मी आत्तू देता एक गंडीर व तैलारी गांडी वहीर कोण निघतो कसं करची की ह्या चालल्याक उठा दीपक उठा मीटिंग असं म्हणेल ना देता हंगेल दोघाले तन्नीचे नि जप्ता नमगेले फाटी नीट जाऊच्या असं कसं कर हंगेल येता वेचिके जल्दी वे तुम गेले ये या एक पटी कितली वेळू आयला ग देवा विसरूजत्व आमगेल धनी नव्हतो कारण आमचं पटी बलाशे त्या गोतस आता काम ऑलरेडी केले ये या येऊन बैशांगा आमगेल दीपकाक 25 वर्ष झालं तागेले जातक बाहेर काढया कसं सोडतो का आमगेल दीपका 25 वर्ष इतले नव्हे सांगू नव्हतं कसं लागतं तक जातक काढली तसाने काम जत्व जातक येऊ का मेळा मेळपोळो का दीपका छेल्ली पसंद येऊ का तंगेल घरण कश म्हण पळा का अशी तशी म्हणून एक राशी काम अस आज काल जफाई जाऊची काम नाही त्या सोडा दीपक आमगेलो कितले चंद चाललो सुंदर रावण सीता चंद आमगेल दीपक येवा त्या करेक्ट ऊराजन निघेल्यावर ई म्हणतात सोडा तुमगेल आता हांव बिनी जातक काढली म्हणून कळल्यारी चेल्यकाराला लाईन लागो असं जातक दिवच्याक गोतस तुमका कसने असो आमगेल पुरे पटमा मन सांगला आज दिसू चांग अस म्हणून तशी देवाल पाय म्हणून तू तागेल जातक दवर नेव्या देवस्थाना वचा कशी जायत वच्चू नेवे पण ಒಟ್ಟು ಸೈರಿಕ್ ಕೊರ್ಚಿ ನೈ आमगेल दीपकाक मेळची चेल्ली कशी आसू का म्हळ्यार पळोवच्या चंदी आसूं का आनी चांग गुण आसूं का रांदप लायक येऊ का चांग गरण्यात जाव का आनी पळोवच्याक रूपवंती जावन आमगेल घर सांभाळून उरची तसल जाव का तितले मात्र नाही लायक गरण्याची आमगेले लेवल आतक तसल चेल्ली जाव का इथं ह्या नमुने कंडिशन्स कसं गो देवकी दीपका जेव्हा कळल्यारी ताक समेतास की ना की या नमुने कंडिशन्स मक्का ताक चंद कोण पडनो आमक चंद कोण पडनो घर एक चंद कोण चलन वेला जाल्ले चेलेन माक विंगड कसने नाका तुमका कसने नाका तुम्ही सोडल्यारी वाटेर वची कंची चेल्ली हाणू दीपका गांठी घान सोडताची जाल्यार म्हाका हांव सुजलेले काशेच न्हय आम्ही आमगेल दिशा कशी लाय कडेन सोयरीक पळोवन दिल्या तशी ताका लाय कडेची सोयरीक हाणू आमगेले स्टेटस आताक एक वार्डीक करता म्हणून म्हाका एक आशे न्हय जेव्हा कशी असो आत जातक बाहेर काढया जायत आणि एक उत्तर हांव दीपका काय आमून आपोवन निंगिता कसं म्हणत पळया तो ताक कसं निमगुचे तो निद्दल आनी काही उठाय न्ही तुमगेल सुपूत कशी दिसतोस मुग्धूच म्हणून ना इतली वेळ कन्नडी एदुरू शेट्टी सिंगार कोण बसला चंद दिसना शानी कसं गो
कसला ना मग तू आता कर ना शानिकेत ना तू गेलो री मंतर जत्तर करचू कसं काय पूजा पूजा आज नाव आहे तुका ऑफिसा वच्चेक असं रेडी झाले पडा ऑफिसाक कसं गोये वेळ आजी अशी केते वच्चे ना तू कसं ना मग इतकी चंद गोल रेडी झाले आहो ऑनलाईन आता कोण हाडायला ड्रेस आहे कशी असं ड्रेस चंदस गो कसं तू ऑफिसाक वच्ची की कसं शिरडी जाऊन काही का तू हा ऑफिसाक वरतो श्यामा आजी आमगेला ऑफिसान ती मडविना तन्नी पुन्हा आणि सेलून आम्ही डिनर भायर होत सती हो वही गो पूजा हांव येऊ गो जेवणाक बाबा सांग कोण बेस का नको हो कसन की ही गेलाय कसाला कोणी ही सांगले की तई सम्रादन नाही तू कापून वरच्या का तई मीटिंगाचे जेवण असे कोप्पनाक गो देवा बस गम्मत कोण यो रा बॅग हांडीत तू केले घे बॅग घे येता जागृत आहे का जायत रे येता हांव येता ओके हो ही हाडा की ना हांवें आम्हा संजय रोखता नासता की ना ती घरकडे हो असं वाह कसं वार आहे मिस झाली व चुंदर की पण घेणे असं नेक्स्ट टाइम पण बेटर लागतं नेक्स्ट टाइम वैरे दीपका हंगे रे एक पटी तुगे लागी एक विषय उलाचास पप्पा कसं पप्पा आजी लायक दिवस तुगेल जातक भायर काडया आणि सोयरीक सद्दू सूर करूया म्हण तुका पळय कसं रे जातक हरडीक म्हाका इतलो वागिनाक पप्पा हरडीक तशी नाही माराया पळय जातक काढली तसा जाल्ली मैं मेळा मेळयव का ಚೆಲ್ಲಿ ತುಕು ಪಸಂದೇವು का ತಂಗೆल घरण कशी म्हण पळो का एक राशी कामस जाय पापा तसले तुगेले ನಿಮ್ಮ मम्मी इष्टावर इदावो हांव तुक निमगूच्या कारण कसं नाही म्हण म्हळ्यारी तूं विंगड कसं नाही ಚೆಲ್ಲಿ ऑलरेडी पळोवन दवरला की म्हण मिगेल म्हणतो असं ना पापा तुगेल कसं नाही कंडिशन्स की ಚೆಲ್ಲಿ ಸಿಂಪಲ್ ಅಸ್ಕಾ ಎಜುಕೇಟೆಡ್ ಅಸ್ಕಾ ಕಾಮ ವಚ್ಚೆ ನಾಶಿಲ್ ತಿಗೆ ಇಷ್ಟ ಮೇನ್ ನಾವು ತುಕ್ಕೋರೆ ಓಕೆ ದೌಕ जाय तुम्ही जाना पप्पा अनेक विषयू ಚೆಲ್ಲಿ ಚಿಕೆ ಮಾಡರ್ನ್ ಅಸ್ಕಾ ಈಗ ಲೈಫ್ ಸ್ಟೈಲ್ ಆಗಿ ಸುತ್ತ ದೌಕ ನಮ तशी ಚಿಕೆ ಸ್ಟೈಲ್ ಅಸ್ಕಾ ಚೆಲ್ಲಿ जायत रे देवा तुक पसंद तरीची
तू मुखार सी म्हूण सांगतरीची तुका पसंद आशिल्ली चिल्ली हाण मुखार सुया तितले न्हय दाय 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 पप्पा ओके पप्पा तू कोणा दाय जाल्यार पळय 5:30 जाल्यार हांव वता म्हाका लेट जाता तसो 5:30 जाले ही तेंग हे न्ही 5:30 म्हळ्यार येवची मेळटली ही तेंग हे Excuse me. Yes? Miguel नाव डी तुगे नाव कसं रे मिगेल नाव तुका कसं लागतं रामगो एक मिनिट रामगो एक मिनिट रामगो कसं नाही काय ना तुमगे नाव कसं नाही निवडून जाईल मिगेल नाव तुका कसं लागतं तू मग फॉलो कर नका एका पोलीस कंप्लेंट दिता मोय एक मिनिट हांव कसं गो देवकी दूर भायर सरया आमी देवस्थाना वता आसाची आज आमगे दीपकालेक जातक देवस्थाना दवर नेवे तेंचे केला एक सोयरीक म्हणल्यार सांगतो ना जायत बारीक कुशिल्ले सांगता तू कशी गोत असत न्हू मस्त जे ना वय खंय म्हणल्यार कोणेय कडल्यार सांगून सोड जायत सांगता तश तू खंय भायर सरली हांव अशीच काय करतो गेल्या भेटलो येते जाय